निस्संग हल्लीच वाचनात आलेल्यापैकी एक शब्द. निस्संग म्हणजे निर्विकार. आजकालच्या आपल्या जगात आपण नेहमीच हायपर मोडवर असतो. सुख असो वा दुःख ते दाखवण्याची, जाणून घेण्याची जणू शर्यतच चालू असते. ते सुखातले अभिनंदन आणि दुःखातले सांत्वन कोरडे वाटू लागले आहेत. त्याचं कारणही आपणच आहोत. आपणच आपले हे क्षण अगदी सामान्य करून ठेवले आहेत. त्यामुळे सोनेरी क्षणांचंही अप्रूप फार काळ टिकत नाही कोणाचं. त्यातून मग सुरू होतो अपेक्षांचा खेळ. माणसाने किती दिले पेक्षा किती नाही दिले ह्यावर चर्चा रंगतात. एखाद्याचं असणं पेक्षा एखाद्याचं नसणं आणि त्यावर मग वाद हे जणू गप्पांचे विषय होतात. का? जर आपण कोणाचे चांगले कर्म आठवू शकत नाही तर त्याचे वाईट वागणं पाठ का करून ठेवतो? ना तो कोणतंही असो, रक्ताचं वा मनाचं, अपेक्षांच्या शर्यतीत हरतच. अशा वेळी ती हार बोचत राहते. त्या नात्याचे, त्या शर्यतीतील प्रयत्न सुखावत नाहीत. इथे निस्संग होता यायला हवं. आपलीच आहेत सारी, सोबत असो वा नसो. जर त्यांच्या चांगल्या असण्याची स्तुती आपण करत नाही तर वाईट वागण्याची निंदा का करू? हा प्रश्न स्वतःला विचारता यायला हवा. ज्या देवाने हे सुंदर आयुष्य दिले त्यानेच ही सोन्यासारखी नातीही दिली आहेत. ती जपायची. त्याने घडवलेल्या त्या नात्यांनाच हाताशी घेऊन त्याच्याकडे जाण्याचा आयुष्याचा प्रवास सुरू ठेवायचा निस्संगपणे.